तिरंगा ऊंचा लहराने की जिन्होंने मन में थी ठानी, कारगिल के चप्पे चप्पे पर वो लिख गए विजय की कहाणी। कारगिल युद्धाच्या वेळी ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या वीर जवानांना गोमंतकचा सलाम। कारगिल विजय दिवस म्हणून 26 जुलै हा भारतीय सैन्यासाठी शौर्याचा दिवस। याच दिवशी कारगिल युद्धात भारतानं आपला विजयाचा ध्वज फडकवला होता। हा दिवस कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो। 26 जुलै 1999 या दिवशी झालेलं हे युद्ध का आणि कसं घडलं याबाबत थोडक्यात माहिती घेऊयात। राष्ट्रीय महामार्ग लेह ते श्रीनगर या रस्त्यावर कारगिल वसलेला आहे। कारगिलचे युद्ध होण्याचं प्रमुख कारण हाच रस्ता। घुसखोरांनी पाकव्याप्त काश्मीरच्या जवळच्या आणि रस्त्याला समांतर अशा 160 किलोमीटरच्या पट्ट्यातच घुसखोरी केली। लष्कराच्या अनेक चौक्या या भागात आहेत। त्यातील काही चौक्या समुद्र सपाटीपासून 5000 मीटरपेक्षाही अधिक उंचावर आहेत। कारगिल, द्रास आणि मश्को खोऱ्यातील चौक्या या अतिउंचावर आहेत। अतिउंचावरील चौक्यांवर कडक हिवाळ्याच्या महिन्यात सैन्य तैनात करून ठेवणं अतिशय अवघड असल्यानं हिवाळ्यापूर्वी दोन्ही बाजूनं सैन्यांनी माघार घ्यावी आणि उन्हाळ्यात बर्फ वितळल्यानंतर तसंच हवामान राहण्यायोग्य स्थिर झाल्यानंतर ते सैन्य आपापल्या चौक्यांमध्ये परतावं असा अलिखित समझोता भारत आणि पाकिस्तानमध्ये कारगिल युद्धाच्या आधीपर्यंत होता। यावेळेस मात्र भारतीय सैन्य भारतीय चौक्यांवर परतण्यापूर्वीच पाकिस्तानी घुसखोरांनी ऐन हिवाळ्यात चौक्यांचा ताबा घेतला। त्यामुळे कारगिलचे युद्ध भडकण्यास ठिणगी पडली। चौक्यांचा ताबा घेतला गेल्यानं राष्ट्रीय महामार्ग 1A हा पाकिस्तानी तोफगोळ्यांच्या आणखी जवळच्या टप्प्यात आला। तसंच उंचावरच्या चौक्यांचा ताबा घुसखोरांकडे गेल्यानं त्यांना उतारावरील चौक्यांवर नियंत्रण ठेवणं सोपं गेलं। या चौक्या डोंगर माथ्यांवरच्या किल्ल्यांप्रमाणे होत्या। त्यांचा ताबा मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर फौजेची गरज असायची। त्यातच अतिउंची आणि कडाक्याची थंडीत हे काम करणं अतिअवघड असायचं। 1999च्या या कारगिल युद्धाचा घटनाक्रम पाहिला तर 4 मे रोजी कारगिलमधल्या उंच ठिकाणांवर पाकिस्तानी सैन्यानं ताबा मिळवल्याची माहिती आली होती। 5 मे ते 15 मे या 10 दिवसांमध्ये भारतीय लष्कराच्या तुकड्यांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे सर्वेक्षण केलं। यामध्ये कॅप्टन सौरभ कालिया बेपत्ता झाले होते। त्यांना पाकिस्तानी सैन्यानं ताब्यात घेऊन छळ करून ठार केल्याचं बोललं जातं। 26 मे रोजी मिळालेली माहिती अशी की भारतीय हवाई दलानं कारगिलमधल्या पाकिस्तानी सैन्यांच्या छावण्यांवर हवाई हल्ले सुरू केले। श्रीनगर, अवंतीपूर आणि आदमपूर एअरबेसवरून MiG-21, MiG-23, MiG-27, जॅग्वार, मिरेज 2000 या लढाऊ विमानांनी पाकिस्तानी तळांवर बॉम्ब हल्ले केले। तर 27 मे रोजी भारतीय हवाई दलाचे MiG-27 या विमानाचा अपघात झाला आणि ते कारगिलमध्येच पडले। विमान कोसळण्याआधी पॅराशूटच्या सहाय्यानं विमानाबाहेर आलेल्या वैमानिकाला पाकिस्तानी सैन्यानं युद्धकैदी म्हणून ताब्यात घेतलं। त्यानंतर 8 दिवसांनी या वैमानिकाला पाकिस्तानी सैन्यानं भारताच्या ताब्यात दिलं। तर 31 मेच्या दिवशी भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी कारगिलमध्ये युद्धसदृश्य परिस्थिती असल्याची माहिती सगळ्यांसमोर आणली। तर 10 जून रोजी पाकिस्ताननं छिन्नविछिन्न अवस्थेत विटंबना केलेल्या 6 भारतीय जवानांचे मृतदेह भारताच्या ताब्यात दिले। हे मृतदेह कॅप्टन सौरभ कालिया आणि त्यांच्या टीममधील सैनिकांचे होते। ही टीम पाकिस्ताननं कारगिलमध्ये घुसखोरी केल्याचं वृत्त हाती आल्यानंतर सर्वेक्षणासाठी गेली होती। तर 12 जून रोजी दिल्लीमध्ये दोन्ही देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक निष्फळ ठरली। भारताचे परराष्ट्र मंत्री जसवंत सिंग आणि पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री सरताज अजीज यांची भेट दिल्लीत झाली। मात्र चर्चेनंतर पाकिस्तानने आडमुठी भूमिका घेत भारतालाच घुसखोरांनी परत जायला हवं असं सांगितलं। तर 15 जून रोजी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांनी पाकिस्तानच्या पंतप्रधानांना कारगिलमधून सैन्य मागे घेण्याची विनंती केली। 29 जून रोजी भारतीय लष्करानं टायगर हिल्स प्रदेशातल्या 2 महत्त्वाच्या चौक्याही ताब्यात घेतल्या। यावेळी 4 जुलैच्या दरम्यान संपूर्ण टायगर हिल्स प्रदेशावर भारतीय लष्करानं ताबा मिळवला होता। भारतीय लष्कराच्या 3 तुकड्यांनी 18 ग्रेनेडियर्स, 2 नागा आणि 8 शीख बटालियननं या प्रदेशात जोरदार गोळीबार करून हा प्रदेश ताब्यात घेतला होता।
भारताचे आक्रमण इतके मोठे होते की त्यामुळं जनरल मुशर्रफ यांची सर्व गणितं चुकली याचा अंदाज आला आणि भारतानं अजून पुढे येऊ नये असा पवित्रा घेतला. तर नवाज शरीफ यांनी 5 जुलैच्या आसपास अमेरिकेत पळ काढला आणि भारताला आवरा म्हणून त्यांनी अमेरिकेच्या अध्यक्षांना गळ घातली. त्यावेळी अमेरिकेचे अध्यक्ष बिल क्लिंटन अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन साजरा करत होते. त्यांनी नवाज शरीफ यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि हा प्रश्न पाकिस्ताननं निर्माण केलाय, त्यामुळं पाकिस्ताननेच तो सोडवावा असा सल्ला दिला. पण शेवटी त्यांनी भारताला फोन केलाच आणि त्यानंतर भारतानं गोळीबार आवरता घेतला. त्यानंतर 5 जुलै रोजी शरीफ यांनी पाकिस्तान कारगिलमधून सैन्य माघारी घेत असल्याची घोषणा केली. त्यानंतर 11 जुलैच्या दिवशी पाकिस्ताननं कारगिलमधून सैन्य मागे घेण्यास सुरुवात केली. तर 14 जुलैला भारत ऑपरेशन विजय झाल्याची बातमी समोर आली आणि 26 जुलैला कारगिल युद्ध संपल्याची औपचारिक घोषणा केली. यानंतर भारतानं शहीद झालेल्या पाकिस्तानी जवानांचे मृतदेह एकत्र केले आणि पाकिस्तानच्या स्वाधीन करण्याची तयारी केली. मात्र पाकिस्तानी सैनिक नसून काश्मीरी आतंकवादी आहेत असा पवित्रा घेत पाकिस्ताननं ते मृतदेह स्वीकारण्यास नकार दिला. शेवटी भारतानेच मुस्लिम धर्माच्या पद्धतीनुसार भारत पाकिस्तानच्या सीमेवर या मृत सैनिकांचे अंतिम कर्म पार पाडले आणि त्यांचे चित्रण करून जगासमोर आणले. या युद्धाचा परिणाम म्हणजे पाकिस्तानचे नाक ठेचले गेले, पण भारताची युद्धाची तयारी आहे हे सुद्धा जगासमोर आले. पाकिस्तानमधील राजकीय समीकरणं बदलली, तसंच नवाज शरीफ यांचं सरकार हटवून जनरल मुशर्रफ यांनी सूत्र हाती घेतली. या युद्धामध्ये 527 भारतीयांना आपले प्राण गमवावे लागले, तर पाकिस्तानच्या मृतांचा आकडा हा साधारण 450 इतका होता. यामध्ये काही नागरिकही मारले गेले होते. यानंतर या युद्धात कारगिल युद्धामधील शौर्यासाठी भारतीय सुरक्षा दलातील एकूण 97 जणांना सन्मानित करण्यात आलं होतं. एकूणच कारगिलच्या युद्धाचे परिणाम हे महाभयंकर होते. ही लढाई लडाखच्या कारगिलमध्ये 60 दिवसांहून अधिक काळ चालली आणि यात भारतानं युद्ध हे जिंकलं. दरवर्षी या दिवशी कारगिल युद्धात शहीद झालेल्या शेकडो भारतीय जवानांना श्रद्धांजली वाहिली जाते आणि भारतीय सशस्त्र दलाच्या योगदानाचे स्मरण करण्यासाठी देशभरात विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन देखील केले जाते. 26 जुलै 1999चा तो दिवस भारतीय लष्कराच्या इतिहासात सुवर्णाक्षराने नोंदवला गेला. या दिवशी भारतानं जगातील सर्वात कठीण युद्धापैकी एक म्हणजे कारगिल युद्ध जिंकलं होतं.